विश्वकोंकणी वाहिनीचे समस्त वೀಕ್ಷಕಾಂಸ್ मी सुचित्रा नायकंदेवेचो मोगाचो येवकार. आरोग्यवे भाग्य ही सांगणी आम्ही दक्कल नान लगा इದ್ದರ್ಸುನು ऐकता ಇಲ್ಲ एक सांगणी. असंत मनुष्यांतचे जीवनांत पैसे ऐश्वर्य सुख शांती कसलं तेलाटी करून घेवतो. जाल्यार आरोग्य नाही तर तिने तेलाटी म्हणून करून घेतलं पुरो व्यर्थ. एक कुटुंबाचे एक आरोग्य उरतोनो समाजाच्या जनांचे दुःख त्यांचे एक आरोग्यावर काळजी वहिसून त्यांची सेवा करीत असल्याची एक युवा वैद्याधिकारी डॉक्टर सुष्मिता प्रभू ही आमचे ಒಟ್ಟು सोयरी होऊन आयलिसत. तर या आज आमचे वैद्याधिकारी त्यांचे एक वैद्यकीय सेवे समाजास कैल्या रीतींत दित्तासत म्हणून सांगून त्यांच्या लक्षणात कळवून घेऊया. डॉक्टर सुष्मिता, तुम्हाला या कार्यक्रमास हार्दिक स्वागत. नमस्कार. त्यांचे एक संवाद करवेच्या मध्ये त्यांचे दक्कल परिचय तुमचे द्रास. डॉक्टर सुष्मिता प्रभू ही परकळांत तांदळाच्या मिल्लाच्या मालकदल्ले मंजुनाथ प्रभू आणि निर्मला प्रभू यांची लेंक. यांची एकली बहीण अक्षता. ही पुತ್ತूरांत वास असवेचे निवृत्त बँक अधिकारी जगदीश नायक आणि पुತ್ತूರು महिळा सोसायटीचे डायरेक्टर सुचेता जे नायक यांचे एकलेत पुतदल्ले पृथ्वीराज नायक यांची बायल होऊन असतात. पृथ्वीराज नायक कंपनी सेक्रेटरी आणि फिनान्शियल कन्सल्टंट होऊन त्यांच्यात एक स्ವಂತ कार्यालय पुत्तूरांत आणि बेंगलोरांत करून काम करीत असत. डॉक्टर सुष्मिता यांचे शिकावणे BEM आणि MJC स्कूल मणिपाल, MGM कॉलेज उडुपींत करून वैद्यकीय शिकावणे श्रीनिवास इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स अँड रिसर्च सेंटर इथे केलेंसा. प्रस्तुत ही अर्बन प्रायमरी हेल्थ सेंटर पुत्तूರು इथे वैद्याधिकारी होऊन सेवा करीत असत. डॉक्टर सुष्मिता, तुम्हास आम्ही साधारण संवाद सुरू करताना पुरा साधारण विचारायचे त्यांचे एक वृत्ती कशाला असताय त्याच्या वेळेला एक मन कसं झालंय म्हणजे तुम्ही आता वैद्याधिकारी होऊन असो तुम्हाला इथे एक वैद्य होव्या म्हणायचे एक मन कसं झालंय. वैद्य होवे म्हणायचे मन तकले दर्शन होते मले. ಮಿಗೆ माझ्या अप्पास मस्त माझे बरेच तेड माझ्या अप्पास माझ्या कझिन्स अप्पाचे कझिन्स पुरा डॉक्टर्स असतात. तसे तुवे होव्या तुवे सिಕ್ಕವ್या मस्त माझ्या फॅमिलीन तसे पुरा एज्युकेशनच मस्त इम्पॉर्टंट. माझ्या अप्पा ಅಂತೂ धकले दर्शनच तसं होतं. तसे तू MBBS करावे तसे सांगून मला इंटरेस्ट होते. वय वय वैद्याधिकारी उभे म्हणून नाही, एक डॉक्टर उभे म्हणून. वैद्याधिकारी मला आयडियात नाही ते वैद्याधिकारी एक गव्हर्नमेंट फील्ड आणि कसं होता पुरा आता जॉईन झालं प्रांत मला पुरा कळलं. आणि तुमच्या घरचे तर तुम्हाला एक प्रेरणा सांग होता నేను అప్ప अब्बा ಕೆಲವು ಪಾಟಿ ನಿಮಗೆ ಏಕಸ್ತ त्यांचे एक मनात त्याच शिकवणतल्या तसं असेल आमच्या नॅकरांत तरी नाही आपण स्वतः दिसता आता तुम्ही वैद्याधिकारी वार्डिक होऊन निगे येऊन या पुत्तूर ते तुम्ही काम सुरू करताना तुमचे एक सुरू व्हायचे कामाचे एक अनुभव कसे होता. मी फर्स्ट वर्डिक जाऊन आल्यानंतर एक ಪ್ರೈವೇಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅಂತ ವರ್ಕ್ ಕರೀತ होतो थोड्या टाइम. ಮಿಗೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹ್ಯಾಸ್ ಎಲ್ಲ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ आणि ಪ್ರೈವೇಟ್ गव्हर्नमेंट आम्हास OPD बघ असता त्यात आम्ही डॉक्युमेंटेशन करावे रिपोर्ट करावे एव्हरी डे एव्हरी वीक एव्हरी मंथ आम्ही रिपोर्ट सबमिट करावे. प्रायव्हेट अंतर तसं काही असत नाही. असता पे शीट भरवायचे तिथे मात्र पेशंटच बघवायचे मेनली पेशंटच बघवायचे असायचे. गव्हर्नमेंट अंतर रिपोर्टिंग एक नवा एक्सपिरियन्स फर्स्ट जॉईन होता नाही आता अभ्यास म्हटलं तुम्ही सांगायचं प्रायव्हेट अंतर आम्ही आमच्या काम करवायचे गव्हर्नमेंट आता तुम्हाला तर जबाबदार सर्व्हिस आता तुम्हाला आता एक व्यत्यास कल्ला येते. आता तुमच्या आरोग्य केंद्रात तुम्ही जनास कैल्या रीतीचे एक आरोग्य सेवे गावत असता देत असता. आम्ही जनरल पुरा फर्स्ट एड प्रायमरी ट्रीटमेंट पुरा देत असतो. माइल्ड काहीतरी फीवर कॉफ लूज मोशन हायपर टेन्शन डायबिटीस त्या पुरा कॉमन प्रायमरी ट्रीटमेंट आम्ही करतो.
आम्हास रेफर करावे काहीतरी असल्यार आमी आमचे तालूक हॉस्पिटल नाहीतर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्स रेफर रेफर करून प्रायमरी पुरा डिसीज आमी कवर करता हा मिगे टॅब्लेट्स पुरा देवे असता आम्हास टीबी पेशेंट्स तांस पुरा डायग्नोस जावन आयल्या नंतर टॅब्लेट देतो डायग्नोस करवेचे प्रोसिजर आसा लॅब ता पुरा आमी डायग्नोसिस करवेचे आसा गव्हर्मेंटांत आमी ते डायग्नोस करता डायग्नोस जावन प्रायवेटान डायग्नोसिस जाल्यार आमी ट्रीटमेंट आमचे हॉस्पिटलासून देतो मिगे फॅमिली प्लॅनिंग प्रोग्राम असता आणि तो ऑलमोस्ट तुम्ही सांगायच्या प्रकार बेसिक या कसल्या प्रायमरी कसले पुरा आमी ट्रीट करवता आता पूर सौलभ्य तुम्ही देता तुमच्यासून नाही आम्ही म्हटलं परवाच एक आशा कार्यकर्त्याचे संवाद केला ते तिने एक गर्भारण्यांच्या विषयी त्या आमताना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विषयी काढलेंत तसं तर प्राथमिक आरोग्य केंद्रांत गर्भारण्यांसानी त्यांचे नॅक्रान्स कैल्या ರೀತಿचे आरोग्य सवलತ್ತು तुमच्या अडसून गावता म्हणून सांग आमचे आशा कार्यकर्ते ती गर्भिणी जावन 3 महिने भितर एक रजिस्ट्रेशन RCH पोर्टल म्हणून एक असता तेंतू ते अंगणवाडी कार्यकर्ते कोणास कळता ती तर त्यांच्या तोरली नेकर येतात नाहीतर त्यांच्या एरियांत एलिजिबल कपल म्हणून असतात वैदिक धरल्यानंतर त्यांचं गोत्त असतं ह्या एरियाचीच असता असे कार्यकर्ते म्हणजे त्या एरियाची सून जाऊन असावे तसे तसं त्या एरिया त्यांचं समा गोत्त असता आम्ही अपॉइंटमेंट करताना आम्ही त्या पुरा क्रायटेरिया बघूनच त्यांचं अपॉइंटमेंट करून असता तसं त्या एरियांचे पुरा गोत्त असता म्हणून त्यांचं कोण प्रेग्नेंट असता गोत्त असता 3 महिन्याच्या भितर आम्ही RCH पोर्टल म्हणून असता तेंतू आम्ही रजिस्ट्रेशन करावं मिगे फर्स्ट ट्रायमिस्टर देवाच्या टॅबलेट आमच्या हेंतसून आम्ही देतो सेकंड ट्रायमिस्टरच्या दुसऱ्या टॅबलेट त्या आमच्या PHCसून देतो एक 5th मंथ स्कॅनिंग गव्हर्मेंट आमच्यात नाही आम्ही टर्शरी सेंटरांस काहीतरी जाऊन एक स्कॅनिंग असा गव्हर्मेंटाच्या हेंतसून प्री स्कॅनिंग असता मिगे त्यांचं TD इंजेक्शन देवाचे प्रेग्नेंटांचं TD इंजेक्शन 2 डोस नाहीतर केल्यावन्स 1 डोस हवेता त्यांचं आम्ही आमच्या PHC प्रति गुरुवार देतो नाहीतर आमचे आउटरीच कॅम्प्स असता इंजेक्शन ते आम्ही त्या इंजेक्शन देतो तुम्ही तर द्यावेच आमच्या सिस्टर्स वय वय आणि तो प्राथमिक आरोग्य केंद्रात स्कॅनिंग तुम्ही रेफर आम्हास रेफर करे क्लिप असा तसून आम्ही बरोवन देवाच्या ते गव्हर्मेंट हॉस्पिटल करतात लायक आता इथे तुमचे एक इंजेक्शन द्यायचे बोललो तुम्ही काहीतरी बाहेर देता तसं कसं ऐकलं नाही आता आउटरीच कसं वय त्या आम्ही आता एक आम्हास एक आमच्या PHC मी सांगवायच्या 6 सब सेंटर्स म्हणून असता ते सब सेंटरांत आम्हास एक सब सेंटर एक एरिया पॉप्युलेशन वयर इतकी आशा असतात एक सब सेंटर 3-4 तसे असतात एक 2 तसं त्यांच्या सब सेंटरचे पॉप्युलेशन किती असतं तिथे आशा डिवाइड जाऊन एक ANM म्हणून PHCO आता त्यांच्या डिझिग्नेशन चेंज झालंय PHCO आणि ती कोर्स ANM कोर्स करून आयली मिगे CHO म्हणून असतात कम्युनिटी हेल्थ ऑफिसर त्यांचे एक सब सेंटरांत एक आयुष्मान आरोग्य केंद्र म्हणून एक असतं तसं ते एकदा आयुष्मान आरोग्य केंद्रांत करतात त्यांचं बिल्डिंग असलीकडे नाहीतर अंगणवाडींत आम्ही आउटरीच इंजेक्शन कॅम्प आमच्या ती ANM सिस्टर जाऊन ती दूर आमच्या PHC त्यांच दूर जाल्यार आम्हीच त्यांचे लगीचे अंगणवाडींत ते जाऊन आम्ही वारांत एक डेट फिक्स करून असतो महिन्याच्या 2 मंगळवार 2 बुधवार तसं एकूक एरियांत आम्ही 6 सब सेंटरांत आमच्या PHCंत एक PHC असवायचे सब सेंटर त्यांच नाही प्रति गुरुवार तेंतू दुसरे 5 सब सेंटरांत आम्ही 10 आउटरीच इम्युनायझेशन कॅम्प ऑर्गनाइज करतो डिपेंड त्यांच्या PHCंत कितके सब सेंटर असतात तितके पॉप्युलेशन असतं डिपेंड ऑन ती सेशन क्रिएट करतात तितके तसं इतके तसं नाही त्यांच्या पॉप्युलेशन वर होती ते ANM जाऊन आमच्या PHCसूनच वॅक्सिन नेवायचे त्यांचा इस्पॅक त्या वॅक्सिन कॅरियर त्या नेऊन जाऊन फील्डांत नेक्रांस त्यांची लक्ष नेक्रांत ते आपण ते इंजेक्शन देतात आता मी नेक्स्ट माझ्या प्रश्न तसंच होते तुमचे त्या लसिका कार्यक्रम कैल्या रीतीन असता म्हणून सांगू ना वय गुरुवार आमच्या PHCंत त्या असता आम्ही प्रेग्नेंट लेडीज ब्लड टेस्ट असल्यार त्या आम्ही PHCंत केदवा करतो PHCंत गुरुवार म्हणून नाही TD इंजेक्शन गुरुवार देवाचे ब्लड टेस्ट
केद्व हो. करोते आता लसिके द्यायचे म्हटल्यावर तुम्ही पर्टिक्युलर असल्यान सत्त द्यायचे नॅकरान सत्त द्यायचे तसं पुरा तुम्ही तेवून घेतावे लसिका कार्यक्रमांत म्हणे वय एक रूम डान्स म्हणूनच असता ते त्या रूमांत एक सिस्टर एक आशा मिगे बरेवे कोणतरी ऍप ಅಂತ ಎಂಟ್ರಿ करे असता आम्हास इंजेक्शन घेताना त्या ऍपस एंट्री करवेचे इतके जण हावे म्हणून एक आयडिया असता तितके जण आम्ही डेप्यूट करून असता असता ते ते इंजेक्शन आणि महिन्या ती सांगतात नाही इतके महिन्याचे इंजेक्शन येता काय महिन्याचे इंजेक्शन तसं अरे आपण तो आम्हास कळता कैला महिन्याचे इंजेक्शन दालेन्सा काही गेलो आपण एंट्री करवेत त्यामुळे आपण सो कळतं किती महिने दाले किती महिन्याचे इंजेक्शन द्यायचे तर कोण आयल्यारो तुम्ही तिने सांगितल्या प्रकार त्या महिन्याच्या महिन्या ताई काढन आम्ही इंजेक्शन दिलं बरं नसतं त्या बघून आम्हाला कळतं कैले मंथचं इंजेक्शन म्हणून कळलं आम्ही त्या इंजेक्शन त्या आता तुम्ही सांगत प्रायमरी हेल्थ सेंटर तुम्ही ऑलमोस्ट पूर्ण नमूनेचे ಪ್ರೈಮರಿ ಸವಲತ್ತು ದತ್ತಾವೆ ಇತ್ತೆ ಆತ ಕೆಲವು ಪಾಟಿ ಆಸ್ಪತ್ರೆ ದೂರ असता नाही तर तिथं दूर सर त्यांस धावे होईत नाही ते कसं ते एक तुर्त परिस्थिती एक अपघात झालाय तसल्या टाइमवर सुरुवेस तुमच्या लागेल येतात एक तेव्हा तुमचे एक काम कैल्या रीतीत असता म्हणा आम्ही आमच्या PHC त्यांच दाव्याचे जाल्यार आम्ही PHC त्यांचं काय ते हवे ते करतो सुचर घालायचे होंदी काहीतरी मायनर आमचे सून दाता म्हणून जाल्यार आम्ही करतो नाही तर आम्ही हायर सेंटरच त्यांचं आमचे प्रायमरी ट्रीटमेंट काय चूर प्रायमरी काय देवे होता फर्स्ट एड मीगे आमचे सून जाल्यार आम्ही ते वखत देऊन झाडतो नाही तर हायर सेंटरच दावे त्यांचं बदल रीती मार्गदर्शन आता इथे आता आणि एक प्रश्न येता मला म्हटल्यावर तुम्ही आता एक तुर्त परिस्थिती एक एमर्जन्सी ಎಂತು असताना तुमचे काम कैल्या रीतीत असता तुमच्या केंद्रांसून कैल्या रीतीत काम करता तुम्ही सडन एक कॉलरा येता नाहीतर मलेरिया डेंग्यू आता आम्हासून नोटिफिकेशन येतं नाही तर आम्हास एक एरियांत असेसून चड केसेस आयल्यार आता डेंग्यू उंदी मलेरिया उंदी तसं आयल्यार आम्हास आउटब्रेक म्हणून आम्ही करतो एक 5 चड केस नाहीतरी ಕೆಲವು डिसीसेस एक कौंट असता तिथेसून चड केस आयल्यार आम्ही त्या पुरा एरिया आम्हाला सर्वे करवे असता डेंग्यू आयल्यार त्या एरियान काहीतरी वॉटर स्टॅग्नंट होता असाय सोडले उत्पत्ती केंद्र काहीतरी असाय काहीतरी दुसरे गावासून आयिल्ली कोणतरी असत मलेरिया युजली दुसऱ्या गावासून आयिल्ली तर चड दिसवेचे तसंच आम्ही दुसऱ्या गावास धावून आयिल्ली कोणतरी त्या गावांत असत त्या पुरा हिस्ट्री आम्ही लार्वा सर्वे फीवर सर्वे पुरा करवे असता आमचे PHCO आणि एक मेल हेल्थ वर्कर असता HIV ती पुरा धावून त्यांच्या एरिया फुल सर्वे करावे असता इतकी घर सर्वे करावे एक एरियांत म्हणून एक असता ती तिथे घर धावून सर्वे करून येतात ಅಂತ ತೆದ್ದು तुम्हाला त्या परिस्थिती एक कंट्रोल करवे तुम्हाला आणि पुरा आम्ही रिपोर्टिंग करावे ಅಂತ काय आता तुम्ही रिपोर्ट करायचे त्या सांगितलं सर्वे करायचे त्या तुम्ही नेक्स्ट कोणास जाडवेच्या कोणास आम्ही तालुका सरतो तालुकसून डिस्ट्रिक्ट कसं आता तुम्ही सांगितलं अर्बन प्रायमरी हेल्थ सेंटर ಅಂತ काम करायची इथे तुमच्या केंद्रांत यावेचे एक व्याप्तीचे जागे कैले असतात आणि त्या त्यांच्याच तुम्ही कैल्या रीतीची एक सेवा देत असता आमच्या एरियात तुम्ही सांगितलं बेसिक सब सेंटर असता तर एक हेडक्वार्टर असतं ते PHC असता आणि एक साधारण जे एरिया किलोमीटर तसे काही ना एक डायमीटर एक 10 किलोमीटर डायमीटर आम्ही पेशंट ट्रीट करताना त्या एरिया नाही काही एरियास पेशंट आयल्यार आम्ही ट्रीट करावेत फील्ड विजिट करताना फील्ड अंत सर्वे करताना फील्ड आशा कार्यकर्ते सर्वे करताना ANC रजिस्ट्रेशन करताना पुरा आम्ही एरिया बघून रजिस्ट्रेशन करतो आमच्या एरिया तर मात्र आम्ही ताय कार्ड देवाचे आणि डेंग्यू आमच्या एरियात आयल्यार आम्ही सर्वे करायचे पेशंट समास एरिया नाही काही पेशंट आयल्यार आम्ही तुम्ही चिकित्सा त्याच वैद्यांच्या प्रथम कार्य आता तुमच्या या एक सेवा ಎಂತು ಪಯಣಂತ तुमच्या मनात उरलं केलं तर एक इसार वैनत लक्षण केलं तरी असं आहे मस्त मस्त असत आहे उडास काढत पण
एक तसे नाही एक कोणतरी येऊन आता आमच्या गव्हर्नमेंट स्कीम केला पुरा असता त्या पुरा नाही मला त्या एक एक प्रोग्राम म्हणतात एक त्यांचे एक फायनान्शियल सपोर्ट त्यावेळेचे पुरा असता पापाची असतात होय. ती येऊन नाही मला त्या आईला तुमचे सून तर मला माझे नेकरास हेल्प दाले रिसेंट जाऊन दाले एक आईस फोन करून मला त्या एक कितके एवेचे असतं त्या इला तुमच्या हेल्प दाले केलं तसं पुरं सांगता नाही कोणाच तरी मी करीनतले एक त्यांचं एक गावाचे एक सौलभ्य गावले तसं पुरं मस्त असा तरी आम्हाला साहित्याने एक खुशी होतं माझे ते एक दाल आहे ना त्यांचं एक हेल्प जर डायरेक्ट आमच्या होते आमच्या मुखावर काहीतरी एक मस्त तसं मस्त मस्त असतं आणि तू त्या सौलभ्य होऊन कसाला असं आहे तुमच्या समोरच्या काम काय एक ना एक खुशी होते म्हणून सांग सुष्मिता तुम्ही सांगितलं सुरुवेस तुम्ही प्रायव्हेट आस्पत्र्यात काम केलं मग सरकारी उद्योग आयलो ಪ್ರೈವೇಟ್ आणि ಸರ್ಕಾರಿ ವೈದ್ಯ ಅವನು तुमच्या एक वृत्तींत केलं एक व्यत्यास केल्या रीतींत तुम्हाला एक कळतासा प्रायव्हेट अंतू प्रॅक्टिस करताना आम्ही इंटर्नशिप करताना आम्ही प्रायव्हेटात प्रॅक्टिस करीत असल तर आम्ही एकच एक पेशंट येता आम्ही त्यांचं ट्रीटमेंट देत पेमेंट असून आम्ही करीत असतो इथे तसे नाही आम्ही आणि इथे आम्ही शिकायला बरंच चढ असं आम्ही ते पेशंट ट्रीटमेंट करायचे आम्ही इंटर्नशिप पण तर शिकवलं तर प्रायव्हेट आणि त्यात कंटिन्यू करीत इथं आल्यानंतर आम्हाला त्यात ओपीडी प्लस आम्ही डॉक्युमेंटेशन करावे फील्ड आणि काहीतरी प्रॉब्लेम जर आम्ही फील्डच जाऊया त्यांच्या घरात जाऊन काय ते झालंयसा त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम असं आणि तसं करावे आणि पेशंट येवेचे आमच्यावर एक प्रीत येतात महिने महिने एक बीपी शुगर मात्र येतात तर एक मी नाही तर मी ट्रेनिंग ती नाही आज ती डॉक्टर नाही आज तसं असताना येतो तसे पुरा येतात ನಂಬಿಕೆ मी प्रायव्हेट मी नसल्या एक डॉक्टर असतं ते इथे मी माझ्या पीएचसी मी ऐकलं डॉक्टर्स वाचे येऊन आता आमचे पीजी पुरा असतात ती पुरा बघलं नाही तर डॉक्टर नाही आहेत आधी असले डॉक्टर आता नाही आहे असं पुरे आता आम्ही काहीतरी बाहेर गावला रे एक आम्हाला एक देवाचे एक प्रीत ते सरकार एक मानवीय आम्हा सत्ता गव्हर्नमेंट अंत आम्ही आता काम करताना आम्हाला एक चुकती म्हटलं आम्ही एक सेवे देत असा एक कोणतरी येऊन आमच्या लगे काहीतरी आम्ही त्यांचं एक रिस्पॉन्ड करतो आम्ही एक त्यांचं हेल्प व्हायचं काहीतरी करतो त्या पुरा आम्हास एक तृप्ती गावता आणि तेही आम्ही पेशंट मात्र बघित असतो प्रायव्हेट अंत इथे आम्ही आम्हाला 6 months आम्ही अंगणवाडी विजिट द्यावे असतात ते एक क्रांस चेकअप करायचे असतात ते एक आम्हाला एक रिलीफ एक दावून एक नेक्रलगी केळवायचे आमच्या अंडर एक 38 अंगणवाडी येतो पुरा अंगणवाडी तीन असं मेनू 3 महिन्यास आम्ही 38 कंप्लीट करावे तसे 2 विजिट आम्हाला द्यावे येतात आम्ही ते जाऊन अंगणवाडी हेल्थ चेकअप मग स्कूलास आमचे इंजेक्शन असतात DBT TD 5-10-15 ವರ್ಷಕ್ಕೆ नेक्रांचं आम्ही स्कूलास जाऊन आम्ही ते इंजेक्शन देतो मग ते जाऊन नेक्रांचं काहीतरी आमचे प्रोग्राम असले त्याच्या ಬಗ್ಗೆ माहिती द्यावायचे त्या पुरा एक आम्हाला एक वहिनी एक पुरा लगी एक मिंगल द्यावायचे एक पुरांचे परिचय व्हायचे एक ऑपॉर्च्युनिटी गावता आम्हाला एक इंगडत खुशी आता तुम्ही अंगणवाडी स्थितीत दातो म्हटलं ना इथं तुम्हाला सरकारांचं तुमच्या आता केंद्रास आरोग्य केंद्र सेवेचे जनांस केलं तर त्यांतो मेन बायकांस तसं काहीतरी एक सौलभ्याने असताय गावताय असता आमच्या आता बायकांचं प्रेग्नेंट टोलर त्यांचं एक BPL कार्ड असेल जननी सुरक्षा योजना म्हणून असतं त्यांतो BPL कार्ड असेल त्यांचे ते एक अमाऊंट ठेवायचे त्यांचं म्हणजे मग पालन करे एक हेल्प साठी त्यांचे इतकी अमाऊंट म्हणून एक त्यांचे अकाउंट पुरा डिटेल त्या सेच पोर्टल आणि एंट्री करताना तर त्यांचे लिंक होऊन त्यांचे त्या येतात मग त्यांचं आरोग्य दृष्टीर आमचे आरोग्य तपासणे
आता आम्ही सांगितलं त्यांचं इंजेक्शन टॅब्लेट्स पुरा देतो प्रेग्नेन्सीचं. त्या सोडून आम्ही प्रति महिने 9th आणि 24th PMSM आणि EPMSM म्हणून 2 प्रोग्राम असतात. तेंतु ಹೈ ರಿಸ್ಕ್ ಅತ್ತ ಪ್ರೆಗ್ನೆಂಟ್ ಅಂತ ಕೆಲವಂಕ ಡಯಾಬಿಟೀಸ್ ಹೈಪರ್ ಟೆನ್ಷನ್ ಮಿಗೆ ಥೈರಾಯ್ಡ್ नाहीतर प्रिव्हियस अबॉर्शन मस्त हाय रिस्क मस्त क्रायटेरिया असतात त्या काहीतरी हाय रिस्कांचं आम्ही त्या दिवस PHC साधावून आम्ही त्यांचे एक स्पेशल टेस्ट करायचे आहे तसं पुरं असतं आणि 24 तसं एक्सटेन्सिव्ह PMSM आहे EPMSM आहे तेंतु तसंच आम्ही प्रेग्नेंट वुमेन त्या दोन डेट एव्हरी ಕಾರ್ಯಾಗಾರ संडे पुरायला नेक्स्ट डे करवायला तसं एक आम्ही पुरांचं एक माहिती देवाची होऊन त्यांचं हवेदल्लं काय केल्यार त्यांचं एक नॉर्मल डिलिव्हरी प्रॉपर डिलिव्हरी हवंय काय ते पुरा यूज असतं त्या पुरा आम्ही त्यांच माहिती बायकांचे प्रेग्नेंट गर्भारण्यास मात्र तुम्ही आता एक सौलभ्य गावता म्हणायचे तुम्ही वय दुसरे आमचे आयुष्मान भारत एक स्कीम असं आयुष्मान भारत ते एक कार्ड करायचे त्या प्रायव्हेट त्या कार्ड केल्यार प्रायव्हेट अंतू त्यांची इतकी अमाऊंट सर फ्री त्या पुरा जाल्यार त्याच पुरा मस्त क्रायटेरिया केल्ल्या कुर्ला देतात तसं नाही सुमार क्रायटेरियास असतात पण असं किती कन्सल्ट करून कसं करायचे काहीतरी करून केल्यार त्यांचं प्रायव्हेट अंतू आयुष्मान भारत कार्ड अंतू त्यांचं सौलभ्य हेल्प आमच्या आता आम्ही सेवे देवायचे पुरा PHC म्हणतात आम्ही सेवे देवायचे आता EPMSM PMSA पुरा सांगितलं पुरा आम्ही फ्रीत देवायचे आम्ही काही त्यांचं कॉस्ट तसं काही करीत नाही आणि आता ARV इंजेक्शन आम्ही देतो आता नाही कडिता तसे भागात आल्यावर आम्ही त्या फ्रीत पुरा डोस आम्ही फ्रीत देतो बाई प्रायव्हेटान केल्यार त्यांच पुरा एक्स्ट्रा पे करावे त्या पुरा असता आमच्या PHC त्या पुरा आम्ही फ्रीत देतो नाहीतर आमच्या तालुक हॉस्पिटल जाऊंदी नाहीतर वेनलॉक आता इथे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पूरा एक ಸೇವೆ ಲಾಯ್ಕ್ ಪೂರ ತರಹದ ಏಕ ಪೂರ ಸೌಲಭ್ಯ ಸರ್ವಿಸಸ್ ಪೂರ ಸರ್ವಿಸಸ್ ಅತ್ತ ಅಸ ಲಾಯ್ಕ್ ಅಸ ಅತ್ತ ಪೂರ नया सर्विस जनाने त्या एक उपयोग करून घेवच नाही आता डॉक्टर तुमच्या लागे एक विचारायच्या साधारण आम्ही नॉर्मल पुरा एक तुमच्या लागे कसं हुशार नाही त्या सांगतात पुरं सांगतात इथे तुम्ही ते येवेचे एक बायकांसोंदे नाहीतर आमच्या नॉर्मल ವೀಕ್ಷಕ बायकांसोंदे कैल्या ರೀತಿचे एक त्यांच्या आरोग्याची जागृती कैल्या ರೀತಿಂತ घ्यायचंवी म्हणून एक सांगता आता आम्ही तर आमचे एक आता स्कूल गोईंग स्टुडंट्स असून सुरू केलं एक त्यांचं एडॉलसेंट त्या एजा सुरू आमचे आणि एक प्रोग्राम असा त्या प्रोग्रामांत RBSK म्हणून एक प्रोग्राम असतो तेंतू स्कूल चेकअप करतात ती स्कूल असता गव्हर्नमेंट आणि एडेड स्कूल असता स्कूलाचं चेकअप करतात आणि एक असं त्यांचं किशोरी प्रोग्राम त्यांचं ती एडॉलसेंट ती काउन्सिलर एक असता ती काउन्सिलर जाऊन आता काहीतरी ऍडव्हान्स काहीतरी समस्या असल्यार स्कूलांत एक कोणाला एक बोलवायचे बाई असल्यार एक्झाम टेन्शन असल्यार ते पुरा एक काउन्सिलर एक आमच्या इंतू असता तालुक हॉस्पिटलांत पुरा तालुक हॉस्पिटलांत एक काउन्सिलर असता तर चेडवा येऊन आमच्या PHC तो आमचे एक वारांत एक दीस आम्ही एक चेडवांचं एक काउन्सिलिंग करवायचे एक एडॉलसेंट डे म्हणून एक करवायचे असता तेव्हा ती येऊन आमच्या लगी काहीतरी समस्या असल्या आमच्या लगी सांगून घेतलं काउन्सिलिंग करायचे आम्ही असता ते त्या एक एजांत मेन्स्ट्रुएशन दावायचे नाव लागतं त्या एक मेन दावून त्या क्लीनलीनेस कापाडूनचे त्या एक फीमेल त्यांत एक मेन असा मेन त्यांच कसं किती वेळा चेंज कराव्या त्याची आरती होंदी नंतर होंदी काहीतरी आणि न्यूट्रिशन आता पुरांचो एनिमिया रक्तवाढ जेवायचे त्या पुरा असता तसं पुरा आम्ही न्यूट्रिशन ಬಗ್ಗೆ माहिती द्यावे आम्ही आमच्या गव्हर्नमेंट स्कीमच तसं आम्ही इतकी एजसर पिंक टॅबलेट 5ನೇ क्लास ब्लू टॅबलेट आम्ही प्रति वारा एक टॅबलेट देतो आम्ही स्कूलास डिस्ट्रीब्यूट करतो गव्हर्नमेंट आणि एडेड स्कूल असं आम्ही टॅबलेट देवे असता आयर्न टॅबलेट्स वर्षास एकदा इतकी मंडे येतात इतकी स्टुडंट्स असतात ते काउंट करून एव्हरी स्कूलास आम्ही त्या डिस्ट्रीब्यूट करतो स्कूलाची रेस्पॉन्सिबिलिटी होता त्या स्कूलांचं गर्ल्स बॉयज नाही पुरांचं एक
एक एक टॅबलेट मंडे एक डे फिक्स करून असतात मंडे एक एक टॅबलेट ती द्यायचे तर फ्युचरान तांचं एनिमिया येईनातलं बरी आम्ही एक प्रिव्हेन्शन करायचे आणि स्कूल प्रोग्राम म्हणून कन्सिडर केल्यार आम्ही आल्बेंडाझोल टॅबलेट 6 मंथ एकदा आम्ही पुरा स्कुलांचो आल्बेंडाझोल टॅबलेट एक आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो जंतुहुळा निवारण प्रोग्रामांत आणि बायकांचं म्हणून कन्सिडर केल्यार त्यात काउन्सिलिंग मिगे एनिमिया ಮುಂದೆ करायचे मिगे प्रेग्नेन्सीन्स मी सांगितलं कसं आता आधी आमचे प्रोग्राम RCH रिप्रोडक्टिव्ह आणि चाइल्ड हेल्थ म्हणून आता प्रोग्राम चेंज झालाय आता RMNCH+ म्हणून त्यांचं रिप्रोडक्टिव्ह मॅटर्नल निओनेटल चिल्ड्रन हेल्थ प्लस एडोलसेंट ऍड केला पूरा प्रोग्राम आमास पूरा एक त्या कॅटेगरी पुरांचो कायले पुरा हेल्प गव्हर्नमेंट असून सर्व्हिसेस गावता त्या पुरा आम्ही देतो त्या RMNCचे मेन ओरिएंटेड लेडीज ओरिएंटेड होता रिप्रोडक्टिव्ह मिगे मदर हवचे मिगे चाइल्डस PNC चाइल्डस कसे नरिश्ड करायचे डिलिव्हरी नंतर कसं ह्या करायचे त्यांत चेडू चाइल्ड एडोलसेंट होतं ना त्याला पुरा प्रोग्राम डिलिव्हरी जालेपर्यंत आमचे आशा आणि ती विजिट देत असतात नेकरांचं उंदी मिगे नेकरांचे इंजेक्शन त्या पुरा फॉलोअप त्या पुरा असतात मिगे त्याच्यानंतर रिप्रोडक्टिव्ह एज झाल्यानंतर एक मेनोपॉज तसं येतं एक बायकांचं एक फेस येतं आमच्या लगी आयल्यार आम्ही पुरा त्यांचं हवे जाल्यार एक काउन्सिलिंग ओनली डाएट प्लॅन योगासना त्या पुरा आम्ही त्यांचं एक सांगतो आमच्या काउन्सिलिंग बरी करतो मिगे त्यांचं आयनंतल्यार आम्ही तालुका हॉस्पिटलांस गैनकॉलॉजिस्ट त्यांस पुरा रेफर करून त्यांचं हवे जाल्यार सेवे आम्ही देतो बायकांनी त्यांचे मेन प्रोग्राम असवेचे बायकांचे आरोग्य ती एक हेल्दी असल्यार इडी फॅमिली हेल्दी असता म्हणून एक तसं आमचे मेन पुरा प्रोग्राम असता जाल्यार बायकांचे प्रोग्राम आणि आता आमच्या अंगणवाडी टीचर्स ओनली आमच्या आशा पुरा बायकात चड असवेचे आमच्या फिल्डांत त्यांस जाऊन आम्ही माहिती देवायचे IEC प्रोग्राम त्या पुरा आमचे हेंतसून वैत असता पुरा एक त्यांचं अंगणवाडीचे त्यांचं असता त्या एक प्रोग्राम करावे ते जाऊन आम्ही माहिती देतो आमच्या प्रोग्राम असं ती येऊन ಶ್ರೀ ಪೂರ್ಣಾನಂದ ಸೇವಾ ಪ್ರತಿಷ್ಠಾನಚನಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಅಂತ ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರದೇಶ ಅಂತ ते आरोग्य उचित आरोग्य शिबिर करीत असत यांतू तुम्ही भाग घेतलं असं घेतलं असं याचे एक अभिप्राय तुमचा अभिप्राय कसा ग्रामीण भागांचं आता आम्ही कितके ऍडव्हान्स कितके नसलेलो त्यांचं एक हॉस्पिटल दाव्याचे मनवायचे एक मस्त हिंजरिके का ते गेल्यार काय करतात ते गेल्यार इतकी मेडिसिन देतात तुम्हाला इतकी मेडिसिन घ्यावे वैत नाही तसं म्हणून हॉस्पिटल सुद्धा येत नाही चढ होऊन ग्रामीण भागाचे जन तसं होऊन आम्ही आता त्यांच्या गावात जाताना त्यांचं एक आमच्या गावात येवे आम्ही एक आमच्या हेल्थ चेकअप करवे आणि त्यांचं एक हेल्थ बगे इन्फॉर्मेशन आता काय ते पुरा चेकअप असता त्या पुरा एक अवेअरनेस प्रोग्राम बरी एक आम्ही ते त्यांच्या गावात गेल्यार त्यांचं एक अवेअरनेस प्रोग्राम बरी दाता त्यांचं एक पुरा चेकअप आता त्यांत आम्ही रुरल एरियांत बघल्यार मी BP शुगर सांगायला बरी त्यांचं दिसतसं म्हटलं दिसतसा त्यांचं ते पवर उण्या होवायचे त्या पुरा त्यांचं आयडियात नाही तसं एक ते टेस्ट करताना कॅटरॅक्ट असल्यार त्यांचं एक पोऱ्या असल्यार डोळ्यांत पोऱ्या असता त्यांचं ऑपरेशन रेफर करतात ते जाऊन ऑपरेशन नाहीतर ऑपरेशन नक्का कन्नडका तर कन्नडका डिस्ट्रीब्यूट करतात तसं त्यांचं एक मेन एक आम्हास डोळे दिसवायचे एक मेन थिंग आता कोणाचं काहीतरी त्यांच्या ओन काम करावे तर काहीतरी त्यांचं एक डोळे दिसवायचे एक मेन त्याच मस्त मी गेलं मस्त उपयोग झाल्याचा त्या कॅम्पांत मिगे ECG आता हार्टाचे मस्त पुरांचं एक अवेअरनेस सिटींत आसा हल्लीच्या जनक आत्ता अवेअरनेस नाही एक हार्टाचे आम्ही टाइमली ECG करावे चेंजेस येता आज केल्यार उद्दे चेंजेस येता त्या पुरा कोणाचं एक हल्लीच्या जनस त्या पुरा अवेअरनेस असत नाही करीतच नाही ECG एक आम्ही त्यांच्या गावात जाऊन आम्ही एक कॅम्प करताना त्यांचं एक आम्ही एक ECG करावे काहीतरी प्रॉब्लेम असल्यावर एक अवेअरनेस बरी जाऊन ते चेकअप करवतात ग्रामीण भागाची जन
कॅम्पस मी मस्त तुम्ही सांगत हे गेलं सा मी बघितलं बरी मस्त जण त्याचे एक उपयोग घेतात मस्त जण भागवहिसतात आणि आमचा कॅम्प एक सक्सेसफुल होता अनेक तसंच एक मस्त कॅम्प झाले ग्रामीण प्रदेशाचा मस्त उपयोग होता हेल्थ इज वेल्थ तसं त्यांचं हेल्थ असल्यावर पुरा वय वय करेक्ट असताना लाईट प्रोग्राम अनेक मस्त कॅम्प होऊन दी डॉक्टर सुष्मिता आम्ही केला होता तुमचे एक फोटोज आणि पुरा ठेवून घेतले असत ते जस्ट दाखवतात तुम्ही कसं म्हणे का सांगा काय आमच्या PHC आमचे पुरा स्टाफ PHCचे आशा कार्यकर्ते ANM PHC लॅब स्टाफ नर्स पुरा हा पूरा ते आता पिंक सारीला येतले कार्यकर्ते PHC तुमच्या आता PHC च्या अंडर येवेची पूरा आमच्या PHCचा स्टाफ हा हा आम्ही अंगणवाडी विजिटर्स जातो सांगितलं मी 6 months आम्ही अंगणवाडी विजिटर जातो तेव्हा घेतले फोटो आम्ही गुरुवार आमचे ENCs येतात नाहीतर 9 तारीख 24 तारीखಕ್ಕೆ ENC येतात त्यांचं एक आरोग्य माहिती बरी एक द्यावायचे आम्ही लसीकरणाचं आम्ही मॉनिटर करे आम्ही असं दाव्या असता घेतलं तसं आम्ही विटामिन सिरप घालताना तुमच्यात ते वेची नाही आम्ही स्कूलाच दावा घालायचो फुलाच आम्ही फील्ड विजिटर्स गेलो त्यांच पुरा पॅलिएटिव्ह केअर बेड रिडन दल्लांच एक तुमच्या हरसून कसाला देह असते अंगणवाडी विजिटरचे फोटो अंगणवाडींत सेशन्स सांगोचे तुम्ही लसिक इंजेक्शन आम्ही अंगणवाडी विजिट हेल्थ चेकअप केलं आम्ही चेडोन एकरांच आम्ही एक त्यांचे हायजीन आणि त्यांचे एक ॲडोलसंट एजंट्स आम्ही एक माहिती द्यावायचं मेन्स्ट्रुअल हायजीन ఉంది एनेमियाच्या ಬಗ್ಗೆ पुरा आम्ही एक माहिती द्यावायचं या साधारण तुम्हा असं केल्या क्लासाच्या बाहेर साईन दिले होय खबर एकदम सुनत हायस्कूल इतर सुनत तुम्ही आम्ही फील्ड असते लार्वा सर्वे डेंग्यू मलेरिया काहीतरी ब्रीडिंग असतंय तसं वॉटर स्टॅग्नेंट असतंय त्या पुरा आमचे एक आरोग्य तपासणे आम्ही कॅम्प करता आमच्या इंतसून त्या कॅम्पस आम्ही गेलो इथे एक मी बघितलं तफटांत आशा कार्यकर्त्यासाने तुम्हास मस्त आम्ही लास्ट टाइम एक आशा कार्यकर्ता एक संवाद केला त्यात ती सांगत ते पुरा PHC विषयी आम्ही ती पुरा आमचे PHC इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट आम्ही फर्स्ट एड ड्युटी आम्हास असता जात्रेस नाहीतर कंबाळा तसं पुरा असल्यार आम्हास स्पोर्ट्स काहीतरी असले आमच्या एरियांत त्याच पुरा आम्हास फर्स्ट एड ड्युटीज तुम्हास फर्स्ट एड ड्युटीज आम्ही आमचे एक टीम ते एक असतं या कंपल्सरी तुम्हाला वय वय आणि तुम्हाला इथे तिन्ही साधू वेचे तुम्हाला साधं होतं आम्ही ते दाव्याचे तुम्हाला काही कसाला कलताम तुमच्या एरियात तुम्ही येऊन दावे नाही असं परत तोरले तिथं आम्हा असं साधा आम्हा हव्याचे परत त्याचं आम्ही दावे आमचे हेल्थ मिनिस्टर इथे विजिटर्स त्यांना पुत्तूर असं गणेश गुंड ते पुत्तूरचे शासक वय एक प्रोग्राम होता त्या आमचे फॅमिली प्लॅनिंग अंत लास्ट इयर आमचे एक साधन एक चढ होते म्हणणे एक वर्ल्ड पॉप्युलेशन डेस आमच्या तालुकसून मला एक आमच्या PHCच चढ अचिव्हमेंट दल्लेस मला एक PHCच्या लेकर मला एक इथे तुमची आता जबाबदारी तुमच्या पात्र पोरं येतो दिवायला नाही याचे एक अभिनंदन तुम्हाला मी श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानचे कॅम्पस मी पुष्करकट्टे ಅಂತದೆಲ್ಲ ತಾಪತ್ मी ಭಾಗವಹಿಸಲ್ಲ मी वुमेन्स असं महिला सबलीकरण एक प्रोग्राम होता त्यांचं आम्ही एक न्यूट्रिशन ಬಗ್ಗೆ एक टॉक दिला तो टॉप त्या फोटो कसे न्यूट्रिशन मेंटेन करावे नेकरांचं म्हणजे अंगणवाडी टीचर्स मस्त येतात त्यांच पुरा आम्ही एक कसं न्यूट्रिशन करावे म्हणून एक टॉक असेल सेशन आणि करताना ऐका येतात असतात लाईक खुशीचे विचार डॉक्टर सुष्मिता
तुम्ही इतके वेळ सर आमच्या ओटी येऊन तुमचे एक ಪ್ರಾಥಮಿಕ ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರ ಅಂತ ಕರ್ವೆಚ್ಚಿ ಸೇವಾ ಕಸಲಿಸ ಅಸಚ ಸೌಲಭ್ಯच्या ಬಗ್ಗೆ ಉಪಯುಕ್ತ ಮಾಹಿತಿ आमच्या ವೀಕ್ಷಕಾंस वाटून दिलो सो त्यास तुम्हास हृत्पूर्वक धन्यवाद. धन्यवाद. या कार्यक्रमास माले साधवले विश्व कोंकणी केंद्रास मिगे प्रतिबिंब कार्यक्रमास पुरांसो माझे धन्यवाद. असेत अनेक आमच्या समाजांत माले गुर्तिसलं मला बस एक थँक्यू. तसेच आणि चढ गुरुतीस बरी मी मस्त प्रोग्राम यूट्यूब बघित असतो आ प्रोग्राम अंत मिगे विश्व कोंकणी केंद्रांत प्रति इयर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम लाईक मी आयलंच एक दोन आमच्या समाजाच्या नेकरांचं एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम त्या मस्त लायक वैत असता. आणि एक प्रतिभा पुरस्कार म्हणून एक प्रोग्राम त्यांचं एक आमच्या समाजात एक खैल्या क्षेत्रांत एक साधने केल्याचं त्यांचं एक गुरुत्व त्यांचं एक सन्मान करायचे त्या एक लायक एक प्रोग्राम त्यांचं एक प्रोत्साह दिलं बरी होता. आता ॲपटी कोणतंच तरी केलं हा नेक्स्ट टाइम मी काहीतरी करावे माले एक मोटिवेशन बरी एक नेकरांसोंदी तरल्यांसोंदी कोणाचं एक. आणि मी एक सांगायचं हेल्थ कॅम्पच्या विषयान मी एक सांगावं एक ऍड करावे. ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज करीत ग्रामीण विथ हेल्थ चेकअप कॅम्प ब्लड डोनेशन कॅम्प पुरांचं एक असतं आम्ही इतकी ब्लड गेल्यावर आमचे ब्लड उण्या होता म्हणून त्या एक रॉंग एझम्पन्स पुरा असता. तसं काही वाईट नाही. ब्लड डोनेशन केल्यारच आमच्या बॉडीत इतके ब्लड हवे तितके प्रोडक्शन होता. आम्ही डोनेट केल्यावर आमच्या बॉडीत तितके प्रोडक्शन होतं. तसंच बियोन आम्ही दिल्यावर आमचे ब्लड उण्या होता त्या पुरा बियोन असताना. आणि ग्रामीण प्रदेशांचे त्यांचं एक ऑपॉर्च्युनिटी नाही तर सिटी सेवाचे त्यावर ते आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प केल्यावर त्यांचं एक डोनेशन करायचे मिगे पुरा अवेअरनेस दिलेलो काय वाईट नाही म्हणण्याचे एक अवेअरनेस पुरा एक लाईक प्रोग्राम त्यांचं एक ग्रामीण भागांचं आणि ಈ पुरा प्रतिभा पुरा ते विश्व कोंकणीस प्रतिबिंब पुरा धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. ವೀಕ್ಷಕಾನು ಮನುಷ್यांचे एक आरोग्ययुत जीवन असं त्यांचे एक दुःख त्यांचे एक अनारोग्य असं सम करोवित चिकित्से देत असं चान्स आम्ही द्यावं समान होऊन बघतो. ते कोण वैद्य तसं वैद्यांसमीकडून सांगितलं तसं वैद्यो नारायणो हरे म्हणून सांगूचे त्यासाठी आज आमच्या ओट्टो सोयी होऊन आले डॉक्टर सुष्मिता वैद्याधिकारी होऊन असत ह्यांचे एक जीवन पुढ्यांचो सेवा पयण असंत मस्त त्यांचे एक जनांचे एक सेवा करायचे एक अवकाश गावत असून दे आणि जनांचे एक आरोग्यावर उजेड पडत असून दे म्हणून सांगित आज आमच्या ओट्टो मस्त उपयुक्त माहिती वाटून घेऊन दिलेसा त्यांचं हृत्पूर्वक धन्यवाद. आणि असेंत पुढ्यांचा आम्ही अनेक कार्यक्रमांत गाव्या म्हणून सांगित बाय सरतांचा आभार.